जय भीम. स्वागत आहे तुमच्या माझ्या संविधानाच्या आवाज या चॅनलमध्ये. तर हा आवाज आहे संविधानाचा. दरवर्षी आपण 26 जानेवारी साजरी करतो, पण आपण कधी विचार केलाय का की संविधान खरंच आपल्या आयुष्यात काय करतं? संविधान म्हणजे एक जाडं पुस्तक नाही, तर ते आपल्याला बोलण्याचा हक्क देतो, ते आपल्याला समानतेचा हक्क देते आणि ते आपल्याला न्याय मागण्याचा हक्क देते. आपण जे बोलतो, आपण रस्त्यावर चालतो, आपण प्रश्न विचारतो, आपण शिक्षण घेतो, हे फक्त संविधानामुळेच शक्य आहे. 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामान्य माणसाला आवाज दिला आणि तो आवाज म्हणजे संविधान. आज आपल्याला गरज आहे संविधान जपण्याची, संविधान वाचण्याची. तर या प्रजासत्ताक दिनी आपण संकल्प करूया, संविधान बोलूया आणि संविधान जगूया. जय भीम, जय भारत, जय संविधान.